पटकन दिसतं ना करली. काळी आहे ना. डेंगे खंय पडले तिच्या. मस्तपैकी चिंबोरा. इकडे वरती बघून खाली जाऊया. कडे नको जाऊ विराज, चिखल आहे. होटेलवर नाही हे बघ बिलकुर्ल्याचे सर्व बिलकुर्ल्याचे मस्तच मज्जाच आहे. लाल आहे. हे बघ हे बघ दिसली. बारकी आहे रे. बेळकुर्ले के सांग. बिलकुरीच आहे पण बारकी आहे. ही बघ केवढीशी आहे बघ. ती बघ बारकी आहे एकदम. नंतर पण थोड़ा तो रहम कर ले. ये भी एवढीच ती जरा बोल आहे. बेळकुर्ले असतात ना त्यांचे पाट आहे ना अशी काळी असतात. कायकांचे पाट जास्त काळी असतात, कायकांचे जरा चॉकलेटी असतात आणि निळसर हिरवी पण असतात. पाट प्रकार आहेत. आहे ना उतरलं आणि किती वरती बिकेवायच्या घरात येते हे घेऊन जायचं. किती बारीक नको बारकी बसले बिचारी. मला दिसलीच नव्हती. एवढी कशी दिसली पटकन तू. मला दिसली ना. घाबरू नको. चष्मा तीक्ष्ण आहे माझा. मग चष्मा लावाय पाहिजेच होता. माहिती ना मग चष्मा लावाय हवा होता. चुकला माझा. खाल्ल्या वेळ काय वरती. तो बघा तिकडे पकडतोय काहीतरी. कॅम्प्युटर बघतोय. कॅम्प्युटर खाल्ल्या हवे ना. चल इकडनं काय ना पाणी खाली जात आहे. होय म्हणूनच इकडून जाय उलटे हव्या. तर ठेवायचा खाली कुर्ली पकडताना. अरे यार पायासारखं काहीतरी अडकतंय. इकडनं या विराज बाहेर ना. आहे तडीच ना पाणी हे असतं. कसा थंड असतं जरा. जाय वरती. हा नाहीत मला पण त्याच वाटलं. मला वाटलं मोठी कुर्ली आहे. काय सुटत नाही आज काय माहिती. काय जे वरती पानं आहेत ती. इकडे पण बघा. विराज या आता. इकडे खाली बघशील तू. अरे काल ना तर पण अरे रोंग्या माशाने दातच लावला ना. झाबलीत ना. एवढं कसं काय पकडला आणि ती दुसरी झाबली उतरी नवीनच. सगळ्याकडे ती त्याची मोठी आहेत. होल आहेत ते झाबलीचे. मग
चुरचुरत होतं ना बेकार मध्ये. व्हॉट इज दिस? पाणी बघ किती आहे इथं. भिजत म्हणजे हे बघ चिखलात बसलेले आहेत. हम्म? असा आवाज आला पाहिजे जरा बरं वाटतं ऐकायला. टक्कन. त्याला पाणी वरती खाली पण चल तिथनं तर विराज पुन्हा. पाणी शांत झालं ना म्हणून ते तसं होतं. आणि किती पाटणी येते वाकून यायच लागेल. काय? वाकून यायच नको येऊ पाटणं. हा? पुढं बंद आहे. पाठीचेच लागणार आहे मला. थांब कुठली आहे काय बघतो वरती तरी पण. ही पकडतोय छोटे ही दगडी ए अनिकेत विराज सोबत वरती आहे तिकडं. मी इकडनं येतो. कारली बघा मित्रांनो कशी झाडावर चढले आहे ती. हे बघा हे कुठली झाडावर चढते. झाड किती पण उंच असते ती वरती चढणारच. होय बॉयर आहे. झाला नाही मी हाताने पकडत माझ्या हातात मोबाईल आहे. हा ये झाला निघाला. अरे पकडला होता. ह्या बघ इथे थांबलाय भेटत. नाही उतरले होते. मग म्हटलं असेल वरती कुर्ली चिखलास. बॉयर भेटला. हा ते पिळतल्या कुठल्या आहेत ना उतरल्या खाली त्या. दगड आहे रे. होय हां ठीक आहे. पाणी जातं कडे हे बी कमी नाही जात कुठे. मी 8वीपासून खाडीवर येते. 8वी 7वीपासून मी. मी 10वी मी लहानपणी वाचलं. ये सांगणार ते तिकडे काय रे बघा इकडे पालात वर काय तिथे नाही ना. हा तिथेच इथे ना पान आहे इथं. ऊन नाही पकडत. वांग्यास
चौकशी होच पेपर अडकतायत. इकडे खाली तुझे हे पाय रुपतायत खाली इकडे. परत तिथं आपल्या मोड्यावर येऊया. हा पकड दिसतंय ना. पाणी घालता का बास काय होता. चिंबोरी ह्या काय काढला. पाणी मला वाटलं मासं आहे. आहे कोंडो नको रे मारू. ओके बॉस. कुर्ली झाबलीतला पडल्यापासून भीती वाटतं. शितूक नेट टाकायचं लागतं. बघून टाक. अर्धा हात झाबली टाक. मग हे जाताना नाही दिसत होते, येताना दिसत आहेत कुर्ल्या. प्रो प्लेयर बघा काहीतरी भेटलंय त्याला. हु इज दिस केलं. आता बघू काय करतोय ते. व्हॉट इज दिस. हिज फिश. पटी आहे का चुका वाटतं. तोंडात पकड पुढे जाईल. हातात सोडल तेव्हा. तू सोड बिराज आता. पटी आहे का चुका. हा झाबला बा. ह्या बाई टाक. गुलिया बाई टाक. इकडे टाक गुलिया. हां इकडे टाक अजून गुलिया. काय हळूहळू टाकला म्हणजे कडेवरच पकडलाय ना. पर्यातल्या कुर्ल्या नाही ती पकडू. कशा घेते ती सरपरी आहे ती. ती मरता कुर्ले. डेंगा फुटल्यावर पण मरेल लगेच. मरता कुर्ले म्हणजे एक दिवसच राहतात जास्तीत जास्त. उद्या सकाळी त्याची डेड बॉडी दिसेल. हा अशा निसर. चोर बघा चोर. कुर्ली चोर बघा. कुर्ली चोर तो कसा झाडा खालून जातोय. कुर्ली चोर साला. ही बघ कुर्ली. पटकन पटकन. कुर्ली चोर बघा झाडा खालून जातोय. अडकलाय तिकडे तरी पण कुर्ली काय सोडत नाही साला. आणि भेटलेली आहे. चिंबोरा भेटलेला आहे. कुर्ली चोर ना हा साला हुशार आहे. खाली मार. हा खाली येतात ना इकडे. इथे काय आहे. छोटीशी आहे सरसरी पडली वाटतं. पकडू काय ते. पकड. हा वरे वरे बाहेर या. इकडे आहे ना पाठ. इकडे इकडे या. काय इकडे जाऊया ना. हो इकडे हा ह्या का इकडे तिथं. तिकड नको. हा इकडे या आधी. चल बे. अरे तिकडनं मग वरनं येऊया खाली. चल आ गया देख. व्हाट इज दिस. कुछ नहीं. काल एकदम पाणी वर उतरले. खाली आपल्या खंडीवर जायचं हवं. पाणी झालं तर जाऊया मग. काल जायचं नाही भेटलं खंडीवर. तो फिर आज जाएंगे. किती महिने झालं कनेरीवर गेलो नाही आहे. म्हणजे एकच महिना झाला. नाही रे आपण कनेरीवर नाही गेलो तर पण. नाही गेलेलं. आपण खाडीवर उतरायचं. इथपर्यंत यायचं आणि पाठी जायचं. खबरात इकडं पण नाही आलेलं. आता ही बारकी नाही आहे कुर्ली. इकडे मोठी आहे बघ. बघून तरी बघ. बारकी असेल तर सोड. बघ केवढी आहे ती बघ. बघ
किती बारकी आहे. ती विराट तू पकड. ही बघ इथं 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 कधी हां ती पकडते बघूया पकडते का. ही तोंडात ठेव तोंडात ठेव कुर्ली. आणि चाव पटकन. प्लॅन फ्लॉप. आमचेच पाय नेले अजून आहेत तर. बघ पकडलेस तू. बघितलं नाही रे. एक डंग की दोन डंग तूच समजला पाहिजे. हे ते चिक्कल आहे पण इथनं गेलं. बॅटरी नाही मारलं. बॅटरी मी वरतीच मारली होती. इकडे खाली चिखल नाही आहे पण तू वरनच वरतीच यायचं आहे. वरतीच येतो आहे तर पुढे चिक्कलच आहे. पुढे चिखल आहे इकडे. हो. त्या चिखलात काय असले. कुर्ली मोठी आहे ही बघ. इकडे खाली जाणार आहे. खाली जात आहे आधीच खाली. हां सावकाश पुढे जाणार आहे. ती धावणार आहे माझ्या मते. ती कुर्ली. हे बाई हे साईडला वरती साईडला हे बघ. तिकडून हात तयार ठेव नीट. भेटली हां मस्त. बिग चिंबोरा बिग क्रॅब. लुक ॲट दिस. खतरनाक. विराच्या शेतूक पकडतेस काय. ह्या बघ जाला टाका बघ याच्यावर. इथं हा बघ बॅटरीचा फोकस दिसतो ना माझ्या. तिथं टाक इथं. बघूया कसा मासा पकडतोय. इथं टाक माझ्या फोकस आहे तिथं असा. हां आता राब त्याच्यात आहे काय बघ. सावकाश जाला सोडू नको. जाला राबत राहा. जाऊन दे सोडचे. काय झालं. मस्त एक भेटली. नशीब वरती नाही गेला. ही बघ आणि किती बघ दिसली. पटकन गडूल पण येत आहे. तोंडावर आल्यावर दिसली. नशीब. अरे मला पण दिसलं. मी खाली बॅटरी म्हणून होतो. केवढी होती बघ. चल लवकर गडूल पण येत आहे. इथे दगड आहे. पायाखाली दगड आहे तिथं. विराज ये पुढे नको जाऊ. इकडे वर ये. तलीवर आलंयस. पुढे नको जाऊ. हां वरनं चल आई. मस्त भेटले दोन. चल पटापट चल. काय आहे. पकडलं ना काहीतरी. कुर्ली